हॅलो गाईज, वेलकम टू वीपीडी एज्युकेशनल. गाईज, UGC नेट एक्झाम हा कंडक्ट केला जाणार आहे 20 नोव्हेंबर 2021 पासून. पण गाईज, आणखी 1-2 एक्झाम आहेत, त्या एक्झाम त्या डेटला क्लॅश करत आहेत. तर गाईज, या संदर्भात थोडक्यामध्ये मी डिस्कस करणार आहे की कुठला एक्झाम पोस्टपोन होऊ शकतो किंवा कुठला एक्झाम पोस्टपोन होणार नाही. तर गाईज, डिस्कशन सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट, सेट आणि पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गाईज, आपली वीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कुठलेही अपडेट असेल, कोणतीही PDF असेल तीही तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आता हे पहा गाईज, UGC नेट एक्झाम यांचं पब्लिक नोटीस आलं होतं 22/10/2021 आणि यामध्ये त्यांनी काय केलं तर डेट अनाऊन्स केली त्या पेपरच्या. तर हे पहा, डेट त्यांनी दिली त्या एक्झामिनेशनच्या 20 नोव्हेंबर पासून 5 डिसेंबर पर्यंत, म्हणजे 20, 21, 22, 24, 25, 26, 29, 30 नोव्हेंबर, त्यानंतर 1, 3, 4, 5 डिसेंबर या दिवशी काय होणार आहे, UGC नेटचा एक्झाम होणार आहे. आता इथे 21 तारीख पण आली आणि 5 तारीख पण आली. तर गाईज, या दोन्ही दिवशी दुसऱ्या कुठल्या तरी एक्झाम आहेत, त्या म्हणजे कोणत्या? त्यामध्ये फर्स्ट एक्झाम ती आहे महाटेट, म्हणजे महाटेट एक्झाम आहे, तिची डेट पाहिलं 21/11/2021 दिली आहे. आणि UGC नेटचा पण एक एक्झाम आहे 21 तारखेला. तर गाईज, इथे एक्झाम पोस्टपोन होईल कुठला? तर गाईज, इथे महाटेटचा एक्झाम पोस्टपोन होण्याचे चान्सेस 0% आहे, कारण त्यांनी हॉल तिकीट अनाऊन्स केलेलं आहे. एकदा हॉल तिकीट अनाऊन्स झाल्यानंतर 99% चान्स असतो की एक्झाम पोस्टपोन होणार नाही. तर गाईज, महाटेट एक्झाम तर आता पोस्टपोन होऊ शकत नाही, पण मग UGC नेट एक्झाम पोस्टपोन होईल का? तर गाईज, येस, UGC नेट एक्झाम हा पोस्टपोन होऊ शकतो, पण कुठला? फक्त जो एक्झाम 21 तारखेला घेतला जातोय तोच, फक्त दुसरा एक्झाम होणार नाही पोस्टपोन. म्हणजे 20 तारखेलाच एक्झाम सुरू होईल, पण 21 तारखेचा जो एक्झाम आहे ना, तो झाला तर पोस्टपोन होऊ शकतो, म्हणजे 5 डिसेंबर नंतर तो एक्झाम कंडक्ट केला जाऊ शकतो, फक्त 21 तारखेच्या दिवशीचा. म्हणजे जी एक्झाम डेटची जी शेड्यूल आहे ती तीच राहील, फक्त 21 तारखेचं पुढे मागं करतील आणि लास्टला एक्झाम कंडक्ट करतील, जे विद्यार्थ्यांचा एक्झाम 21 तारखेला होणार आहे त्यांचा. फक्त इतकंच पोस्टपोन होईल, पूर्ण काही डेट शीट बदलणार नाहीये, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर UGC नेट एक्झामची डेट शीट आणखी आलेली नाही, म्हणजे कुठल्या दिवशी कुठल्या एक्झाम होणार आहे याची डेट शीट आणखी आलेली नाही. एक डेट शीट आहे ती व्हायरल होती, पण ती फेक आहे, ती एडिटेड आहे, कोणतरी एडिट केली आणि ती व्हायरल केली. तर गाईस, ती फेक डेट शीट आहे. डेट शीट ओरिजिनल कोणती असते? जिथे नॅशनल टेस्टिंग एजन्सी त्यांचा लोगो वगैरे असतो, नंतर UGCचा पण लोगो असतो, त्यानंतर इथं डायरेक्टरची सही असते, हे महत्त्वाचं असतं. इथे सही असेल ही तरच ती डेट शीट काय असते, ओरिजिनल असते, लक्षात ठेवा. नाहीतर दुसऱ्या डेट शीट ह्या डुप्लिकेट असतात, म्हणजे सही कोणी डुप्लिकेट वापरू शकत नाही, पण बाकी फॉर्मॅट हा डुप्लिकेट वापरू शकतात. तर सही जी असेल तीच ओरिजिनल असते, हे लक्षात ठेवा. म्हणून डेट शीट आणखी काय आलेली नाही UGC नेटची, आल्यानंतर मी तुमच्यासोबत डिस्कशन करेनच. त्यानंतर मला एक स्पेशली तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगायची की दिवाळी आता येते, तर दिवाळीला पण एन्जॉय करा, की 2021 दिवाळी एकदा गेल्यावर पुन्हा काय येणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून आत्ताची दिवाळी येणार आहे ती अभ्यास पण करा आणि एन्जॉय पण करा. म्हणजे म्हणायचं आहे काय, तर दिवाळी 2021 पुन्हा येईल, दिवाळी पण 2022 येईल, 21 पुन्हा येणार नाही. म्हणजे गेलेले दिवस काय पुन्हा येणार नाही आणि आलेले कसे ते आपल्याला माहित नाही. म्हणजे आहेत ते एन्जॉय पण करा आणि अभ्यासाला पण टाइम द्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हणायचं आहे काय, तर 3 दिवस तुम्ही दिवाळी दिले, तर दिवाळी झाल्यानंतर हे 3 दिवस तुम्ही ओव्हरटाईम म्हणजे स्टडीसाठी कशा प्रकारे ओव्हरटाईम करू शकता याचं एक मॅनेजमेंट करा आणि हे 3 दिवस नंतर तुम्ही भरून काढण्याचा प्रयत्न करा. तर दिवाळीला पण एन्जॉय करा, पुन्हा अभ्यासच करा असं म्हणणार नाही, तर सगळ्या गोष्टी एन्जॉय करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. कारण जरी तुमचं नेट सेट झालं तर पुढे PhD आहे, म्हणजे शिक्षण ही लाईफ लॉंग प्रोसेस आहे, तुम्हाला आयुष्यभर शिकायचंच आहे. तर प्रत्येक गोष्ट एन्जॉय करून शिका, हेच मला तुम्हाला सजेशन राहील. म्हणजे माइंड एक फ्रेश राहतं. नाही तर काय होतं, सर्वजण दिवाळी वगैरे साजरा करतायत, तुम्ही नुसता अभ्यास करतायत, मग आपल्या एक माइंडला कुठेतरी असं वाटतं की आपण फक्त अभ्यास करतोय. तर असंही वाटून देऊ नका. म्हणजे दिवाळी पण एन्जॉय करा, स्टडी पण करा, सर्व गोष्टींचं मॅनेजमेंट करा, एक प्रॉपर मॅनेजमेंट करा आणि त्यानुसार स्टडी करा. तर काहीच हेच तुम्हाला सजेशन राहील. एक्झाम पोस्टपोन होणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचा एक्झाम 21 तारखेला होणार आहे त्यांचा फक्त थोडासा लेट होईल, बाकी काय पोस्टपोन होणार नाही. आणि झाला तर लेट होईल, नाही तर 21 तारखेलाच ते घेऊ शकतात, कारण हा नॅशनल लेवलचा एक्झाम आहे आणि जे महाटेट आहे ती कसली आहे, आपली स्टेट लेवलची एक्झाम आहे. तर पोस्टपोन होईल का नाही आपण गॅरंटी देऊ शकत नाही, पण झाला तर मी सांगतो पुन्हा की 21 तारखेची एक्झाम फक्त लास्टला कंडक्ट करतील. जसं मागच्या वर्षी त्यांनी एक एक्झाम हा लास्टला घेतला होता, म्हणजे त्याची डेट शीट ही वेगळी होती, पण पुन्हा त्यांनी डेट शीट काय केली, अपडेट केली आणि लास्टला एक एक्झाम कंडक्ट केला. तर या वर्षी असं होण्याचे चान्सेस आहेत. तर बी रिलॅक्स, अभ्यास हा 21 तारखेच्या दृष्टिकोनातूनच करा आणि 20 तारखेला तुमचा एक्झाम होणार आहे या दृष्टिकोनातूनच करा. तर गाईज, थँक्यू सो मच. हेच डिस्कशन होतं, थोडंसं छोटं डिस्कशन होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कमेंट आले त्या संदर्भात, म्हणून मी डिस्कशन केलं. तर थँक्यू सो मच.